नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता। श्री विश्वंभर आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये आजारी पडण्याची खूप जास्त शक्यता असते। थंडी, ताप, सर्दी, खोकला, जुलाब यासारखे पेशंट सर्रास दिसतात। आता आजारी कोण पडतं तर विशेषतः लहान मुलं, वयोवृद्ध व्यक्ती ज्यांची इम्युनिटी कमी आहे यांची आजारी पडण्याची खूप जास्त शक्यता असते। मग या पावसाळ्यातही आजारी पडू नये म्हणून आयुर्वेदामध्ये काय उपाय सांगितलेले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया, जेणेकरून हे उपाय केल्यानंतर या पावसाळ्यातही आपण एकदम निरोगी आणि ठणठणीत राहू शकतो। पावसाळ्यातच आजारी पडण्याचं प्रमाण का जास्त असतं तर आयुर्वेदानुसार या वर्षा ऋतूमध्ये म्हणजेच पावसाळ्यामध्ये वात, पित्त, कफ या तीनही दोषांचा प्रकोप झालेला असतो। म्हणजेच ते साम्यावस्थेमध्ये न राहता, बॅलन्स न राहता वाढलेले असतात। आणि आपण त्रिदोष या व्हिडिओमध्ये पाहिलं की दोष त्यांच्या नॉर्मल लेवलपेक्षा जेव्हा कमी होतात किंवा वाढतात त्यावेळी ते शरीरासाठी त्रासदायकच ठरतं। आता त्रास होतो म्हणजेच काय होतं तर त्याचा आपल्या सर्वात आधी जाठराग्नीवरती, पाचकाग्नीवरती परिणाम होतो। रोगाः सर्वेऽपि मंदाग्नौ म्हणजेच या श्लोकाचा अर्थ की अग्निमांद्य हे सर्व आजारांचं मूळ कारण आहे। मग सर्वात आधी आपल्याला भूक लागत नाही, अन्न पचवण्याची ताकद कमी झालेली असते, त्यामुळे या पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त आजारी पडण्याची शक्यता असते। तर हे झालं आजारी पडण्याचं कारण। आता उपाय आपण थोडक्यात बघूया। या काळात पचायला हलका आहार घ्या, कारण आपली पचन शक्ती कमी झालेली असते, अग्निमांद्य असतं। आता हलका आहार म्हणजेच काय तर जे धान्य आपण वापरणार आहोत ते जुनं धान्य वापरा, मग ते कमीत कमी एक वर्ष तरी जुनं असावं। आता जुनं धान्य मिळत नसेल तर मग जे धान्य आपल्याला मिळतंय ते भाजा आणि मग वापरा, ते पचायला हलकं होतं। जुनं धान्यही तुम्ही भाजून वापरलं तर आणखीन चांगलं। आणि या काळामध्ये शक्यतो घरी बनवलेलं ताजं अन्न घ्या, होता होईल तेवढं बाहेरचं खाणं टाळा। या पावसाळ्यामध्ये भाज्या कुठल्या खायच्या असा प्रश्न पडतो तर शक्यतो फळभाज्या खा। पालेभाज्या, कडधान्य किंवा इतर पचायला जड अन्न असेल तर ते या काळामध्ये टाळा। मुगाचा आहारामध्ये समावेश करा, कारण मूग हे अतिशय पथ्यकर सांगितलेले आहे। पचायलाही हलके असतात, त्यामुळे तुम्ही मुगाचं सूप बनवून घ्या किंवा भाजी बनवूनही तुम्ही खाऊ शकता। या काळात कधी कधी दुपारच्या वेळेस दही खाण्यामध्ये ठेवा। आता आपण दह्याला थंड समजून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त खातो, पण दही हे गरम स्वभावाचे आहे, त्याच्यामुळे या दिवसामध्ये कधी कधी दुपारच्या वेळेस दही घेतलं तरी चालेल, दररोज नाही। पिंपळी, पिंपळी मूळ, चव्य, चित्रक, सुंठ याला एकत्रितपणे पंचकोल असं म्हणतात, तर हे पंचकोल खाण्यामध्ये ठेवा। काळ्या मिठाचं सेवन करा, याने पचनही चांगलं व्हायला मदत मिळेल। या पावसाळ्याच्या दिवसात आपण जो आहार घेणार आहोत त्याच्यामध्ये स्निग्धता हवी, मग तेला तुपाचा तुम्ही आहारामध्ये समावेश करा। याचा अर्थ असा नाही की तेलकट तळलेलं खा, तर वरून थोडंसं भाजीमध्ये किंवा भाकरी चपातीला लावून तेल तूप तुमच्या जेवणामध्ये ठेवा, कारण या पावसाळ्यामध्ये वातदोष वाढलेला असतो, वृक्षता वाढलेली असते, आणि त्याला बॅलन्स करण्यासाठी थोडासा स्निग्धांश आपल्या आहारामध्ये हवाच। त्याचबरोबर मधुर आम्ल लवण म्हणजेच गोड, आंबट, खारट या तीन चवीचे पदार्थ या काळामध्ये जास्त घ्या, कारण या तीनही चवीचे पदार्थ वाढलेल्या वाताला कमी करण्याचं काम करतात। मग तुम्हाला लोणचं आवडत असेल तर ते या काळामध्ये तुम्ही खा। बाकीचे जे तीन चवी आहेत म्हणजेच तिक्त, कटू, कषाय, कडू, तिखट, तुरट या तीन चवीचे पदार्थ वातदोषाला वाढवण्याचं काम करतात, त्याच्यामुळे ह्या तीन चवीचे पदार्थ या काळात कमीत कमी खा। या पावसाळ्यातच असं नाही पण बाराही महिने तुम्ही उकळून गार केलेलंच पाणी प्यावं, कारण बरेचसे आजार हे पाण्यातल्या इन्फेक्शनमुळे होतात। मग ते फिल्टरचं पाणी असेल तरीही ते उकळून गार करून मगच प्यावं। तुम्हाला जर मध घालून घ्यायचं असेल तर चांगल्या प्रतीचा ओरिजिनल मध मिळत असेल तर उकळून गार केलेल्या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा मध घालून तसंही पाणी तुम्ही या काळामध्ये पिऊ शकता। तुम्हाला जर सवय असेल तर कोमट पाणी प्या, सवय असेल तर गरम पाणी पिलेलं आणखीन चांगलं। फक्त मध घेताना तो गरम पदार्थांसोबत, गरम पाण्यासोबत कधीही घेऊ नये ही गोष्ट लक्षात ठेवा।
या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वातावरणामध्ये खूप ओलावा असतो आणि ह्या ओलाव्यामुळे इन्फेक्शन पसरण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळे आपण जे कपडे घालणार आहोत, वापरणार आहोत, पांघरणार आहोत, त्याला धुरी दिलेली असावी. याने काय होतं की धुरी दिल्यामुळे ओलावा कमी होतो आणि इन्फेक्शन पसरण्याचे चान्सेस राहत नाही. आता ही धुरी कशाची द्यायची? तर साधे लाकूड किंवा कोळसा जाळून त्याची धुरी तुम्ही देऊ शकता, किंवा मग औषधांची धुरी दिलेलं आणखीन चांगलं. बघा, आयुर्वेदामध्ये धूपन चिकित्सा ही वेगळ्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि त्याचे खूप छान फायदेही आहे. आता बघा, शरीराच्या स्वास्थ्याबरोबर मनाचं स्वास्थ्य जपणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आता मन प्रसन्न राहण्यासाठी आपण काय करू शकतो? तर दररोज स्वच्छ आंघोळ करा, सुगंध धारण करा असं ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच आपण काय करू शकतो? तर चंदन, वाळा, कापूर, मोती, फुलांच्या माळा म्हणजेच गजरे असं सगळं धारण करायचं की ज्याच्यामुळे मन प्रसन्न राहील आणि मनाचं स्वास्थ्यही चांगलं राहील. या पावसाळ्याच्या दिवसामध्ये वातदोष खूप वाढलेला असतो आणि ह्या वातासाठीची सर्वात उत्तम शोधन चिकित्सा म्हणजेच बस्ती. वर्षा ऋतू म्हणजेच हा पावसाळा बस्तीसाठी सर्वात उत्तम काळ आहे. ज्यांना आपल्या शरीराचं शोधन करून घ्यायचं आहे त्यांनी चांगल्या वैद्यांच्या सल्ल्याने या पावसाळ्यामध्ये बस्ती घ्यावी. आता बस्ती म्हणजेच काय? तर औषधी सिद्ध तेल किंवा काढे हे गुदद्वारामधून आत सोडले जातात. त्याचबरोबर औषधी सिद्ध तेलाने तुम्ही या काळामध्ये स्नेहन म्हणजेच थोडक्यात मसाज करून घेऊ शकता, स्वेदन म्हणजेच औषधी सिद्ध काढ्याने स्टीम घेऊ शकता. वाढलेला वातदोष बॅलन्स होण्यासाठी, बॅलन्स राहण्यासाठी ह्याचे खूप छान फायदे आहेत. किंवा इतरही अनेक पंचकर्मोपचार आहेत, तेही तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने करून घेऊ शकता. या पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय काय करावं हे आपण आतापर्यंत बघितलं, आता काय करू नये ते बघूया. तर पायी अनवाणी या काळामध्ये जास्त चालू नये. थंडगार हवा किंवा ओलावा जिथे आहे तिथे तुमचा जास्त वावर नसावा. जास्त ऊन, वारा, दिवसा झोपणं, अति मद्यपान, भरपेट जेवण, अति परिश्रम, अति व्यायाम, नदीचं पाणी हे सर्व या काळामध्ये टाळावं. तर या पावसाळ्याच्या दिवसामध्ये या सर्व छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करा. निरोगी, स्वस्थ आणि ठणठणीत राहा. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.